देशभरात निर्माण झालेल्या एलपीजी गॅस टंचाईमुळे कोट्यवधी नागरिक त्रस्त झाले असताना या गंभीर प्रश्नावर तात्काळ तोडगा काढण्याची मागणी करत नवी दिल्ली संसद भवन परिसरात विरोधी पक्षांच्या खासदारांनी जोरदार आंदोलन केले। या आंदोलनात सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस व इतर विरोधी पक्षांच्या खासदारांनी सहभाग नोंदवत केंद्र सरकारचे लक्ष वेधले। नरेंद्र गायब, सिलेंडर गायब अशा घोषणाबाजीद्वारे आंदोलनकर्त्यांनी सरकारवर तीव्र टीका केली। देशातील अनेक भागात गॅस सिलेंडरचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे। गॅस मिळवण्यासाठी लोकांना लांबच लांब रांगा लावाव्या लागत असल्याची परिस्थिती असून याबाबत सरकार मात्र दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विरोधकांनी यावेळी केला। जनतेच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या या प्रश्नावर केंद्र सरकारने तात्काळ उपाययोजना कराव्यात, एलपीजी गॅसचा पुरवठा सुरळीत करावा आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली।